नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपलं स्वागत करते। आज मी आपल्याला दाखवणार आहे मिक्स स्टफ व्हेजिटेबल। मी आता कुठल्या कुठल्या भाज्या भरणार आहेत ना ते तुम्हाला सांगते। वांगी, बटाटा आणि गिलके दाखवते मी तुम्हाला। हे वांगे असे 4 भाग करून घेतले आणि बघितले आतमध्ये काही कीड नाहीये ना। तसेच गिलके आपल्याला माहितीच असेल। आणि बटाटे असे केले, ते पाण्यात याच्याकरता ठेवलेत की काळे पडायला नको म्हणून। ह्या भाज्यांसाठी जे स्टफिंग लागणार आहे ते आता आपण तयार करून घेऊया। 1 वाटी बारीक शेव आहे, अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचा चव आहे, 3 टेबलस्पून धना जिरा पावडर आहे, आलं लसूण पेस्ट 2 टेबलस्पून, लाल तिखट 1 टेबलस्पून, गरम मसाला 1 टेबलस्पून, हा 1 लिंबाचा रस आहे, 1.5 टेबलस्पून साखर आणि चवीनुसार मीठ, ही कोथिंबीर। हे सगळं छान मिक्स करून घेऊया। आपला मसाला तयार झालाय। आता आपण भाज्यांमध्ये मसाला भरून घेऊया। आपल्या भाज्या स्टफ झाल्या आहेत। आता मी गॅस सुरू करते आणि ग्रेव्हीची तयारी करते। आपल्या भाज्या बऱ्यापैकी आहेत तर तेल थोडं जास्त लागणार आहे। 3 टेबलस्पून तेल आहे। तेल गरम झालंय, आता आपण मोहरी टाकून घेऊया। मोहरी छान तडतडली आहे। थोडं जिरं, थोडा हिंग, 5-6 लसणाच्या पाकळ्या थोडं ठेचून घेतल्या आहेत। आपला लसूण छान खरपूस भाजलाय। आता आपण त्यामध्ये थोडे खडे मसाले टाकून घेऊ। हे तेजपान, चक्री फूल, ही मोठी विलायची आणि ही दालचिनी अगदी छोटासा तुकडा घेतलाय। हे देखील छान भाजून झालंय। आता आपण यामध्ये थोड्या मिरच्या टाकून घेणार आहोत। ह्या भावनगरी मिरच्या आहेत, ह्या 3 मिरच्या आहेत, त्याचे जरा तुकडे करून घेतलेत असे। मिरच्या देखील चांगल्या फ्राय झाल्यात। आता आपण कांदे टाकून घेऊया। कांदे हे मोठे 2 कांदे, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टेबलस्पून लाल तिखट, हे काश्मीरी मिरची आहे, भिजत घातली होती तिची पेस्ट आहे ही फक्त ना रंग चांगला यायला हवा लाल म्हणून टाकली आहे। सगळे मसाले छान परतून झालेत। आता मी ना टोमॅटोची प्युरी करून ठेवली आहे, ती टाकते। हे 2 मोठे टोमॅटो होते। आपल्या मसाल्याला छान तेल सुटलंय। आता मी त्यामध्ये ना 1 ग्लास पाणी टाकते। थोडासा मसाला मिळून येतो आणि छान घट्ट होतो। आता मी झाकण ठेवते, थोडं ग्रेव्ही शिजायची वाट बघूया। चला बघूया आता आपली ग्रेव्ही झाली का। आपली ग्रेव्ही झाली आहे। मी आता त्याच्यात मीठ टाकून घेते। आपल्या मसाल्यात मी मीठ टाकलं होतं म्हणून ह्या ग्रेव्हीमध्ये थोडंसं कमी टाकलंय मीठ। आता आपण सगळ्या स्टफ केलेल्या भाज्या त्याच्यामध्ये टाकून घेऊया। हे ना मेथीचे मुठिये आहेत, तुम्हाला माहिती असतील। ह्या बाजरी मेथी वगैरे असं सगळं टाकून ते तळलं जातं। तुम्हालाही याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंटद्वारे मला सांगा, मी एकदा तुम्हाला बनवून दाखवेन।
आता यामध्ये ना जो स्टफिंगचा मसाला आहे ना तो आपण टाकून घेणार आहोत. आता ह्या भाज्या शिजायला ना 10 मिनिटं तरी लागणार आहेत. अगदी स्लो गॅसवरती त्या होऊ द्यायच्या. त्यावर मी आता झाकण ठेवते आणि जरा 10 मिनिटं आपण वाट बघूया. 10 मिनिटं झाली आहेत. आपण बघूया भाजी शिजली का. छान शिजली आहे. वांगेही झालेत, बटाटेही शिजलेत, सगळं एकदम छान शिजलंय आणि छान सुगंध येतोय. भाजी झाली आहे, कोथिंबीर टाकली आहे. मी आता गॅस बंद करते आणि आता बोलमध्ये काढून घेते. आपली भरली भाजी तयार झाली आहे. अशाच नवनवीन छान रेसिपी करण्यासाठी बघत राहा रुचकर मेजवानी.